वातावरण खूप सुंदर आहे. वा किती छान असं धुकं पडलंय. मोठा अजगर होता बोलवता साई. हो पण असं ऐकलेलं आम्ही पण म्हटलं काय चाललं काय. जरासं पण वेळवाकडं झालं ना मग लगेच चालू होतं लेक्चर. बरं पडतं. आज मला इतकं समाधान वाटतं ना ते सगळं केलंय तर. काय हां हां करा मग. हां हां हे बघा हे आता आम्ही त्या आपल्या घेवड्याची वेल आहे तिथे गेलेलो. तिचं बुंदाच कुठे आहे ते माहिती पडत नव्हतं. त्याला राख वगैरे टाकायची ना. एवढी भाजी बघा निघाली. शोधून शोधून बघितलं तर एवढी निघाली. म्हटलं आता राख बीक टाकून तिला व्यवस्थित आता करायची. हे सुकलेले बघा बियाणं. एक टायमाची भाजी झालेली आहे सकाळी सकाळी. असंच फेरफटका मारायला गेलो तर लक्ष केलं म्हणून गेलो पुढे. मग आजचं वातावरण खूप सुंदर आहे. वा किती छान असं धुकं पडलं आहे सगळीकडे. थंडी तर आहेच. 3-4 दिवस झाले तुम्हाला सांगते भरपूर थंडी पडते गावाला. स्वेटर घालावं लागतो. आणि आपल्या सकाळच्या कामाला बघा सुरुवात पण झालेली आहे. हे बघा ही आता ही भोपळ्याची फुलं फुललेली आहेत. त्यांचे प्रयोग चालू केले. काय नर आहे. फुलांची झाडं लावायला पाहिजे मध्ये. आता बघूया आमचे चाललेत विचार की मध्ये मध्ये ना फुलांची झाडं लावायची. म्हणजे ते त्यांचं काय म्हणतात मला पण शब्द लक्षात येत नाही. ते पटकन होतं. सकाळची सुरुवात झाडू काढूनच करतात ना घरात समोरचा केर काढून. साफ करूया आपण. हां फळं फुलं सर्व आहेत व्यवस्थित झाले. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 7 वाजले सकाळचे. आपलं रुटीन चालू झालेलं आहे. आज कामं भरपूर आहेत करायचेत. साफसफाई चाललेले आहे. हे मागे बघा कोण्यांचं दिसतं ना ते तुम्हाला ते पण करायचं. पण ते मला वाटत नाही आज होईल म्हणून. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की करायचं आहे. कारण गोण्या जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत शक्य नाही. आणि ते क्लीन झाल्यानंतर तिथे बघूया काहीतरी करायचा विचार आहे. तर झाड आपण आणेपर्यंत दुसरं काहीतरी आपण भाजीपाला वगैरे लावू शकतो. पण जे करीन ना तेव्हा मी तुमच्याशी शेअर करीनच. आपली जी केळी आहे ना तिकडचं आज साफसफाई करायची. साफसफाई म्हणजे त्या वेली वगैरे काय लावलेल्या आहेत ना सुकल्या आहेत त्या. ते जरा म्हटलं साफ करून रान वगैरे वाढले ते काढायचं आहे. म्हणजे बरीच मोठी लिस्ट आहे आज कामाची. 2 दिवस झाले तेच चाललेलं आहे. चाललं आहे हळूहळू करतो आहे. पण ही वाळू जरा झालं असतं ना बरं झालं असतं. तेवढी जागा ना मोकळी झाली असती. होईल अजून 2 दिवस जातील मला असं वाटते. आणि खूप हेवी काम आहे हो. एवढ्या गोड्या उचलायचं म्हटलं ना दम लागतो. मग आता कुणालच्या बाबा तिकडे गेलेत त्या साईडला. चाललं आहे त्यांचं काहीतरी चाललं आहे. नाश्ता वगैरे द्यायचा आहे आता ह्यांना खायला आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करणार. गावी कसं सकाळचं जास्त काम असतं. कारण मी तुम्हाला सर्वांना माहीतच असेल बघा. तुम्ही पण म्हणजे तुम्हाला आवडतात गावचे व्हिडिओ. काही जण गावी राहणारी पण आहेत. जितकं काम करता येईल ना सकाळच्या वेळेसच केलं जातं. कारण एकदा का ऊन पडलं मग बाहेर जाणं खूप कठीण असतं. भयानक ऊन असतं गावचं. त्याच्यामुळे नुसतं बघितलं ना तरी पण त्या उन्हाकडे नकोसं वाटतं. त्याच्यामुळे जे काही असतं ते आमचं सकाळचं असतं. संध्याकाळच्या वेळेस असतं पण ते खूप कमी काम असतं. त्याच्यामुळे हे तुम्ही बघा माझ्या बहुतेक व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी सकाळचं जे काय असेल ते शेअर करते. कारण हेच आहे. कारण ह्या वेळेतच सगळं कामं आपली चाललेली असतात जे काय करू ते. चला मग आता बाकीचं जे काही रुटीन आहे तुमच्याशी शेअर करते मी. झाली तयारी सगळी. खायला देते जरा 2 मिनिटं थांब. जरा हे होते. आणि ते हे आणशील का येताना तांदळाचं पीठ दिलं चक्कीवर ते आणशील का. जास्त वजन नाही. हां आणशील. मग किती वाजता तुला फोन करू आठवण करायला.
चालेल ना. वाजलेत बघा किती, 7:45 व्हायला आलेत. म्हणजे आमच्या घरावर की नाही 10 मिनटं पुढे आहे, म्हणजे 7:35 व्हायला आलेत. आणि कुणालची तयारी सगळी झाली आहे, त्याला नाश्ता येते खायला. आणि हा आपला सकाळचा चहा, माझा पहिला. कोणाचा? कुणाल नाश्ता करतोय. ये का चहा प्यायला ये. अगं ते म्हणतात नाश्ता एवढा कसा दिला, का जेवायला दिलाच मला. अगं पोरांना सुट्टी असेल ना ग उद्या, क्रिसमसची. मग पाठवून दे जरा सकाळच नवीन कपडे बिपडे घालून. इकडे काय मज्जा बिजा काय नसते. रिया बघा दूध घेऊन आले. बस चहा पिते. खाओ बस नाश्ता. मिळतंय काय खायला, काय काय अगं बघ ना, खायला आपण द्यायचं आणि वरून 2 शब्द ऐकायचे पण. रियाला जरा चाय आणत्या. आता ही आमची बघा आता खाणार आहे, मला एवढं वाढून द्या. मी आता काम करून भूक लागली का मगच खाते. आम्ही आपली कामं बाकी कुठे सकाळी खायला सकाळ खाऊ नाही. भूक लागल्याशिवाय खायला बरं पण नाही ना वाटत. या दोघांचं खाल्लं का मग मी मोकळी झाली. मग मला मग काही चिंता नसते. उद्या क्रिसमस आहे ना ग. मग ती बसून सकाळी उठली तर आठवून गेलं तर तारीख आज किती आहे. काहीतरी कळलं पोरांनी गेल्या वर्षी काय ना चिंतलं उद्या सत्संग आहे. किती दिवस ठेवतात त्या लोकांनी आता भरपूर दिवसांनी आणला ना, आणि आता मला परत कशाला आणतोय म्हणून ठेवला महिन्याला. पुढच्या रविवारचा धोका भरपूर आहे बघ. मोठा अजगर होता बोलत होता साई. हो पण असं ऐकलेलं होतं आम्ही पण. म्हटलं काय चाललं काय वाघ आहे. सगळे प्राणी बाहेर पडतात. अगं असणार का अगोदर पासन, पण ते कसे कधी नजरेत नाही पडत. त्या दिवशी आपल्या इथे मी ग्रीन साप बघितला, तो त्या लोकांनी बघितला. ते हा असतात, ते आमच्या घराच्या इथे, ते असतात, जुन्या घराच्या इथे ते असतात. घनस बिनस असे ते लोक असतात. हे अजगराचं म्हणते, मोठा एवढा कधीच नाही. म्हणजे कसं ऐकलं जातं. आता त्याशी मी बघितला तो तेवढा मोठा लांब नव्हता. तुला नाही बोलत ते असतात. म्हणजे मी कपडे धुवून जातो. तो तर तुला बोलतो काय कल्पनी बघितलेला, तुला काय सांगतो तुला. मी परत येत नाही, तू परत चल बोलतो. परत चल. ते मित्र आले ना मुंबईवर गेल्या वर्षी गोष्ट. आपण राहतो जंगलामध्ये नाही का, आजूबाजूला जंगल किती आहे, म्हणजे प्राणी असणार. आणि आता अशी गरमी चालू झाली, मग ते बाहेर पडतात मग दुपारच्या वेळेला. आणि रात्रीचं काय खाण्यापिण्या शोधायला बाहेर पडतात ते अंधारात. पोहे त्या असं एकाच पोह्याचा आहे असं आवडतं. पोहे नाही बनवले तू, पोहे का संपलेत आपल्याकडे. पोहे आवडत नाही ना या लोकांना. आणि आता पोहेची आठवण झाली बघ. नाही पण पोह्याची आठवण नाही. तर काल कपड्याची शिरा बनवलेला, आज हे बनवलं रव्याचा आयटम. काल काय बनवलं? काल आपण ते काय घावणे काय बनवले, काय टाकलंय मनुके. त्या काजू बिजू नाही का, तुमची शेती आमची थोडी आहे. आता येतील ग आमची पण येतील काजू. थांबा जरा. काजू ठेवतो आम्ही हे तुकडे थोडे पण थोडे पण भाजून असे ठेवत नाही. भाजून ठेवत नाही म्हणजे थोडे आपले घरांसाठी. कधी काय बनवायचं झालं का टाकायला होतं. नाश्ता झाला. हा नाश्ता आणलं पीठ दळून आणलं का तुझं? त्यांच्याकडे दिलंय मी. आणलं काल बाबा दावून घेऊन आली एक पिशवी. दिलंय तिच्याकडे. तिची बहीण वारली. हा तू बोलली त्याशी ना. राहिलं मग मी काल आम्ही गेलो ना तिकडे आम्हाला सांगत होती तुम्ही ना उद्याला आहे. म्हणजे उद्या नको मला आता पाहिजे. डबल त्याला कोण का जाणार एवढं लांब. आम्ही आज 5:45 वाजेपर्यंत थांबलो तुझ्याकडे. कोणाकडे? टक्केवालीकडे. हा हायवेला स्वप्नीच्या इथे. मग एक पिशवी ठेवली तांदळाची. आता कुणाला सांगितली कमी आहे ना वजन, तिला 2-3 किलो कुणाला काय येताना घेऊन येईल. आता हे आहे ना तू खा ना आता कशाला. आणि रिया गेली बघा, कुणाल पण गेला. आता ही लसूण सोललेली आहे. एक प्रयोग चाललेला आहे आमच्याकडे. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करते. कुणालच्या बाबांचा प्रयोग आहे. ते काय नाही काय करत असतात. आपली गुलाबाची झाडं आहेत ना, म्हणजेच रोपं. माझं खुरपं ते पहिला इथे. तर ही जी लसूण आहे ना, ती गुलाबाच्या रोपाच्या साईडनी अशी लावायची. काय होतं आहे ना तेच सांगतील तुम्हाला. आवाज नाही येते. अरे
गुलाबाला सुगंध राहतो चांगला. सुगंध राहावा म्हणून ते मला काल म्हणत होते की असं असं असतं. तर लसूण मग सोलून ठेवली बसून बसून. मग म्हटलं चला दोन्ही फायदे होतात. आपल्याला लसूण पण मिळते आणि गुलाबाचा पण फायदाच होतोय. आणि हे फूल तर बघा काय सुंदर आहे. अरे पूर्ण फुलला फुल हे. लहान आहे ना झाड. महिनाच झाला या रोपाला आणून. म्हणजे कुणाच्या बाबांचा बर्थडे होता ना तेव्हा आणलेलं आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं मागे. छान आहे. मला हे गुलाब खूप आवडतं. असं मला गुलाब म्हणजे फारसं आवडत नाही पण हे मला खूप आवडतं गुलाब. असं वाटतं घालावर केसांमध्ये पण नको ते झाडावरच छान दिसेल. काल बघितलं तर मस्त होतं हे. आता उद्याला बघा हे फुलेल. रंग इतका छान आहे ना. हा जो सफेद रंग आहे ना मध्ये त्याच्यामुळे जास्त एकदम गुलाब आहे ना तो खुलून दिसतोय बघा. त्याच्यामुळे शोभा आलेली आहे सफेद रंगामुळे. चला आता गुलाब कसे फारसे मला आवडत नाही. जवळ जायचं का लांब? हां हां माहिती घेऊन करायला लागते ना तर मग आमच्याकडे ओरडा खायला लागतो. झाडांच्या बाबतीत हायगाई करून चालत नाही आमच्याकडे. जरासं पण वेडवाकडं झालं ना मग लगेच चालू होतं लेक्चर. बघ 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 भोवताल थांब जरा. हे तेच बघते मी लांब. अच्छा म्हणजे हे रिंगण करून त्यात लावू. हे मी इकडे करते. मी हे माझ्या आवडीचं झाड आहे ना. हे खूप जवळ झालं. ते तिकडे लांब गेलं. हे जवळ झालं इथे. थोडं कर तसं तुझ्या हिशोबाने. पाणी पण लागलं पाहिजे त्यांना. आता पाणी त्यांना लागलं नाही तर पाणी लसणीला काय पाणी जास्त लागत नाही. ते वासाने त्यांना हे येतं काय म्हणजे लसणीच्या वासाने गुलाबाचा वास वाढतो. अच्छा असेल काहीतरी असतात भरपूर काय काय त्यांचे चालले असतात प्रयोग. काय काय बघत बसतात सर्च करून वगैरे. हल्ली शिकले सर्च करायला. झाडांसाठी सगळी तयारी मेहनत. माझं हे आवडीचं झाड मी इथे करते. घेतले लसूण. हां हे बघा ही आता सोडलेली अशी टाकायची अशी माती. आता हे असं सगळं करून घेते. आता एखादा कॅमेरा आहे ना मग जमत नाही ना. जास्त खोलवर लावायचे वरचे वर ना. भाजीपाला म्हटलं का मला आवडतं त्याच्यामुळे जास्त इंटरेस्ट मला भाजीपाल्याच्या रोपांमध्येच आहे. एकदम खुश होऊन जातो मी. म्हणजे हे फुलं वगैरे ह्यापेक्षा ते भाजीपाला बरं वाटतं. घरी आपल्याला सगळं खायला मिळतं ना ऑर्गॅनिक ताजा भाजीपाला म्हणून. कुठलं राम म्हणजे काय आलं रानभाजी खाली तर काय आलं बघा काय बोलतात ते. मग म्हणजे काय भाजीपाला पाहिजे बाबा. असं ताजा भाजीपाला कधी खाल्लेला का मुंबईमध्ये असताना? हां एक टॅमॅटो जरी तोडायला तर चेहऱ्यावरती आनंद किती असतो. हां मुंबईमध्ये जर मला भेटलं असतं तर मुंबईमध्ये पण केलं असतं. का नाही केलं? हां जागा असतो तर ना. नाही पण जर का एवढा आनंद होतो की नाही टॅमॅटो तुम्हाला मी कधीतरी दाखवायला पाहिजे. असं एक टॅमॅटो जरी काढला ना कधी कधी आमच्याकडे डान्स पण होतो पण काय ते कधी कधी कॅमेरा जवळ नसतो ना. दाखवेन मी तुम्हाला बघा हळूहळू सगळ्या गोष्टी. किती झाडांचं वेड आहे ते. चला आता हे करून घेते. आज भरपूर गप्पा झाल्यात ना. व्यवस्थित चालले बघ बालीची आहे ना ते सुकलं तिथं काढून दिला आला तो. दगड पण आहे ना इथं. खाली दगड आहे मोठा. दगड आहे आणि हे झाडाचं हे असतं ना तसं आहे.
आणि हे बघा हे सगळं इकडचं साफ करून घेतलं. आपलं जे कपड्याचं पाणी जातं ना वॉशिंग मशीनचं, ते ह्या केळीचे तर सोडले, हा पाईप जॉईन करून. आणि त्याला आता अशी व्यवस्थित अशी वाट केली, म्हणजे ही जी आपली रोपं लावलेली चहाची पात वगैरे त्यांना सगळं व्यवस्थित पोचेल अशा पद्धतीने केलं आहे. आता हा जो मधला भाग साफ केलेला आहे ना, तिथे काहीतरी करायचं आहे, पण ते आधी जमीन पहिला ओली करावी लागेल, कारण खूप कडक झालेली जमीन, खूप रान वाढलं होतं, तर ते आता साफ केलं मग. आणि इथे पण केळीच्या इथे पण खूप वाढलं होतं. आता ही जी भोपळ्याची वेळ आहे ती सगळी व्यवस्थित करायची आहे. म्हणजे हे सुकलेलं होतं ना ते सगळं काढलं इकडचं, ते आता कुणाला तेव्हा ते करतात, ते काम चालू आहे आपलं. किती बापरे रान वाढलेलं आतमध्ये, छोटी छोटी वेगवेगळ्या पद्धतीची झाडं सगळी. हे आपल्या वालीच्या शेंगांची बघा, हा एवढा कचरा काढला. ते आपली दुसरी रोपटे आलेत ना त्यांना बांबू लावतात, काय शिर्डी म्हणतात ना, काय आला शिर्डी म्हणतात ना. तिकडे केलं आता व्यवस्थित वाट. तर हे आजचं काम करायचं नियोजन म्हणजे काय झालं, ते आपली चहाची पात आहे ना, म्हणजे 4-5 चहाच्या पाती लावलेल्या आहेत. चहाची पात मला खूप आवडते, म्हणजे ही जी पात आहे ना ते मीच लावलेली आहे, आणि ती पण अशी समीक्षाकडून आणि रियाकडून घेऊन लावलेली आहे. त्या त्यांच्या माहेरातनं घेऊन आलेल्या, छान जगले. पण आपली एक जी पात आहे ना ती जरा सुकल्यासारखी वाटवते मला वाटतं पाणी नसेल पोचत त्याच्यामुळे असेल कदाचित. त्याच्यामुळे हे सगळं आज केलेलं आहे, सगळं व्यवस्थित केलं. आता बघू, आता मी जेव्हा कपडे धुवीन ना नंतरला तेव्हा बघणार आहे पाणी वगैरे व्यवस्थित जातं का. तुम्हाला पण मी दाखवी ना कसं जातं पाणी ते, कारण वाट केले, डोकं लावून केलेलं आहे, पण होईल असं वाटतंय. आणि आता बराच उशीर झाला आहे, म्हणजे मला वाटतं काहीतरी 9:30 वाजलेत. आम्ही 8च्या दरम्यान काहीतरी सुरुवात केली, जवळजवळ 1.5 तास गेला, पण खूप स्वच्छ झालेलं आहे. खूप रान तिकडे वाढलं होतं, अजून आहे भरपूर, अजून काम बाकी आहे. आता हे जे समोर आता मी जिथे बसले ना तिथे पण स्वच्छ करायचं आहे, पण आज लेट होईल खूप. करूया आता हे समोरचं, कुणालच्या बाबांना विचारते जरा, हे इकडचं. हां तेच, अजून घरातलं काम पण बाकी आहे. नाश्ता झाला आहे पण आंघोळ बाकी आहे, कपडे, जेवण ते पण सगळं करायचं आहे, झाडाला अजून पाणी घालायचं आहे. असं म्हणजे एकदम सगळं करायला गेलं ना का घरातलं पण राहून जातं ना, त्याच्यामुळे घरचं आणि हे सगळं मॅनेज करून सगळं करावं लागतं. पण सकाळी सकाळी हे बरं पडतं. आज मला इतकं समाधान वाटतं ना ते सगळं केलं आहे तर. आणि तिकडे ना काय अशी आपोआप झाडं पण रुजलेली आहेत, रोपटी. आता आम्ही बघितली ना, लिंबाचं रुजलेलं आहे, वांगी आपोआप रुजलेले आहेत, टॅमॅटोची रोपं रुजलेले आहेत आपोआप, मिरचीची रोपं, किती प्रकारची रोपं रुजलेली आहेत. ती आता सगळं व्यवस्थित करून ती अशी व्यवस्थित सगळं माती बिती घालून ठेवलेत. म्हणजे रुजलेत ना आपोआप, रुजू दे त्याला, म्हटलं व्यवस्थित सगळं करूया आपण, पाणी वगैरे पोचेल आपोआप. टॅमॅटोची झाडं तुम्हाला सांगते इतकी रुजलेत ना, बाप रे खूपच, काही लिमिटच नाही आहे. कारण जे बेसिनचं पाणी जातं ना, बघा ते कुणालचं तुम्हाला सांगते गंमत आहे. कुणाल काय करतो, टॅमॅटो वगैरे खात नाही, त्याच्यामुळे बघा ते तो साईडला करतो, आणि मग ते वेस्टेज असतं ना ते सगळं मी म्हणजे कचरा सगळा काढून घेते. पण बियाणं वगैरे असतं ना ते मी काय करते, बेसिनमध्ये टाकते. म्हणजे समजा सिमला मिरची आहे, आपल्या हिरव्या मिरच्या असतात, टॅमॅटोच्या बिया, त्यामुळे त्या बेसिनमधून जातील पाईपातून, आणि मग त्या म्हटलं त्या रुजतील तिथे, आणि तेच सक्सेस झालेलं आहे, त्याच्यामुळे ते रुजलेलं आहे सर्व. बाकी जे चहाची पात वगैरे बघा असते ना, चहापत्ती वगैरे ती गाळून वगैरे घेते. आणि आपली जी वाल्याची शेंगाची वेल बघा तुम्हाला मी दाखवली, तिथे मी लावून ठेवले, तिला आता मी टाकते रोज, त्याच्यामुळे ती पण एकदम छान झाली. असं भाजीपाला असतो त्याचा जो कचरा होतो ना, तो पण आता काय करतो आम्ही एकत्र करून, म्हणजे कधी कधी कांद्याच्या साली असं त्या वेगळा करतो, आणि जो भाजीपाला आहे ना तो एकत्र करून तो आपली जी फुलझाडं वगैरे आहेत ना त्यात मातीवर टाकून तो एक खताप्रमाणे त्याचा पण वापर करतो. तसं जितकं करता येईल ना तितकं झाडांसाठी सगळं चाललेलं आहे. पण हा जो प्लॉट इतका मोठा आहे ना की असं पटकन होत नाही, वेळ जातो जरा. आता हे समोरचं पण साफ करायचं, म्हणजे कुणालच्या वेळेला आता नको, खूप वेळ जाईल, कारण एकदा करायला घेतलं ना की आपण मग त्यात गुंतत जातो, मग बाकीचं कसलं भान राहत नाही. आता 1.5 तास कसा गेला आम्हाला आमचं कळलंच नाही, इतका वेळ गेला. आम्हाला वाटतं चला जरा 1-5-10 मिनटाचं काम करूया, पण ते करता वाटत चला हे आलं आहे ना पुढ्यात ते पण करूया, ते दिसलं तर ते पण करूया, असं सगळं झालं आणि सगळं केलेलं आहे. आणि मला असं वाटतं व्हिडिओ की नाही आजचा खूप मोठा झाला असेल, त्याच्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे ना तो मी इथेच स्टॉप करते. खरं म्हटलं तर माझ्या मनात होतं तुमच्याशी रेसिपी शेअर करायची. आपली जी पडवळ आहेत तयार झालेल्या आहेत,
पडवलचे पराठे मी आज करायचा विचार केलेला, पण नाही, मला वाटतं खूप मोठा झाला असेल व्हिडिओ. पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी करीनच तुमच्याशी रेसिपी शेअर. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.